बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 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 अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हम काय बनवता माहिती पोरांनो? आज हम कोकणी तरीक्याने ओझरी पकवतो। ही ओझरीला आम्ही साफ धुवणार पहिले आम्ही विनिगर चुनो आणि हल्दीशी पेस्ट पाणी धुवलं मिठाने धुवलं हा। पहिले मी ओझरी साफ करायचं दाखवलं नाही ती पण बघा त्याने आम्ही ही आता पुरा धुवून कुकरला आता टाकलं कुकर टाकलं हे बघा ऐसा धुवायचा एकदम साफ सफेद झाली पाहिजे ओझरी। ही बनवली ना तारीखो बेस असलो ना तर इतकी टेस्टी लागतं ते त्याच्या समोर मांस काही दिन नाही इतका बेस्ट होणार लागतं एकदम टेस्ट आता गोच काही पण नाही त्याच्यामध्ये इतका बेस्ट होणार लागतं। आधो प्याज टाकणं अर्धो आणि 1 टीस्पून हमने मीठा सोडा मतलब सोरो टाकलो जो खायचो सोरो भज्यात टाकतो ना तो टाकलो आणि काय माहितीये पटकन गलल ओझरी। आता ही 1 टेबल स्पून हमने अदरक लहसुन डाले, आधा टेबल स्पून हमने नमक डाले। हाँ नमक टाकलं। आता हमने 1 गिलास पाणी ओतलं 1 गिलास पाणी ओतलं। आता बघा काय करतं पेस्ट पण त्याला मिळायचं हल्दी ह्यासाठी नाही टाकलं धुताना ना हल्दी घेतली साफ करताना मग आता हल्दी नाही टाकली। आता आम्ही ह्याला 4-5 गलस तो पिटे ओझरी गलस कोण कवा बेगून गलतं कवा लेट गलतं ऐसा नाही जानवरचा फरक असतं। थोडासा तेल टाकायचं आतला 1 आधा वाटी खोबरा गिला टाकली तर त्याला बेस भुजियाचं। आता याचा कलर बदली झालो। आता काय टाकायचा 2 कांदे टाकले मतलब प्याज। आता त्याचा पण कलर बदली करायचो पिंक करायचो कलर। बघा आम्ही बनवता ऐसा बनवा तो बेस लागेल बघा आम्ही जायला कलर बदली झालो। आता आम्ही 4-5 मिरची आणि अद्रक टाकलो 1-2 इंच तुकडा अद्रक आणि 2 लसण आणि ही टाकलं मिरची टाकलं स्वादानुसार मिरची तुम्हाला पाहिजे तितकी टाका पण तिखट ओझरी बेस लागतं। 1 टेबल स्पून जिरा टाकला ओझरी तिखट न बेस लागतं सुकी तिखट। आता कोथिंबीर टाकली थोडीशी। आता आम्ही अर्धा कप तेल टाकले हे बघा 4 कबाब चिनी 4 लवंग 2 इलायची 1 दालचिनीचं 2 तुकडं 1 चक्री फूल आता बेसरा तर होऊन द्यायचा। त्यातला 2 टमाटे वाटून टाकलं टमाटर ना मग महाग जाईल धनियाचं आणि काय करायचं फ्रीजरला ठेवायचं आणि मग थोडा टाइम पकवायच्या अगोदर कार्याचा त्याचा छिलका सुरायचा आणि पिश्याचा याचा खिशाचा। आधा टेबल स्पून हमने हल्दी डाली हळद टाकली 1 टेबल स्पून मिर्ची पाउडर घर की बनेली एकदम फर्स्ट क्लास टेस्टी बनाता टेस्टी खायचा। 1 टेबल स्पून हमने कुटा भुना धनिया डाले आम्ही लोक चुलीवर भुसता टोपातला या तव्यातला आणि त्याला वाटता जिरा काय आणि धनिया काय तर एकदम सुरबस्तान बेसोर वास येतं त्याला खुशबू बेस येतं। आता मसाला ऐसो भुजियाचं ना बघा। आता आम्ही यातला ही कांदो लसूण अद्रक वाटला ना खोबरा ती टाकला मसालो सुको मसालो वाटलो ना ते पाट्यारच्या सारखा स्वाद येतो। पाट्यावर पण आपण वाटतो ना सिलच्या पाट्यावर ती त्यावर काही सुका वाटता होतं बेस लागतं टेस्टी ऐसा हे बघा मसाला बेस भुजियाचं।
ऐसं पुऱ्या घरात वास येलो म्हणजे खुशबू येईल बाई, एकदम फर्स्ट क्लास. आता आम्ही एक अर्धा ग्लास म्हणजे मिक्सर धुवून पाणी टाकलं. आता ही त्यावर झाकण ठेवलं. तेल बघा, ऐसा तेल वरती असतो मसाला भुजियाचं. तेल आहे ना वरती, एकदम फर्स्ट क्लास बघा. मसाला बेस झुजालो. आता बेस त्यात ना ओजरी टाकायची. बघला ओजरी, बघली कशी जाईली, एकदम फर्स्ट क्लास. ऐशी ओजरी गलवायची. ओजरी गलून जाईली. आता आतला टाकली. आता चमच चालवायची. तर ह्यो गरम मसालो घरात बनवतो. हा गरम मसाला 1 टेबल. हा ताजं वाटाणं 1/2 किलो टाकायचं आपला. 1 किलो ओजरीला 1/2 किलो वाटाणं. ताजं बेस लागतात, टेस्टी लागतात. फ्रीजरला ठेवलं ना, फ्रीजरला तर वर्षाचं 12 महिने येतात. एकदम टेस्टी बनायचा, टेस्टी खायचा, एकदम फर्स्ट क्लास. बघा ओजरी जाईली, कोथिंबीर टाकली. लाईक करा, शेयर करा, सब्सक्राइब करा, बेल बजवा. रोज की माझी अलग अलग रेसिपी आपको देखने मिलेगी. प्लीज प्लीज प्लीज. अल्लाह हाफिज.